रस्सा पोहा, रस्सा पोहा तो इकडे सार्थक शेड आले, एक नवीन पोरगा आम्हाला जॉईन झाला आज नाश्त्यासाठी. या पा आचारी. कैरी हायजीन पोहा. वा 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 वा. तर भाई सार्थक न आमच्या इथे जिम लावली, तो वाय काय सोडा सोडाय ना सोडा. तर काय आता काही दिवसात बॉडी बिल्डर बनणार माझ्यासारखा. हा तर ठीक आहे, चल येतो मग. आता मी जातो इकडे. हा चालला, हा इकडे चालला, पण हा दुसऱ्या रस्त्याने चालला. चलो फ्रेश पनीर घ्याले. आज आम्ही मथुरा दूध डेअरीत आलो. मोमो एकदम फ्रेश वाला पनीर आहे भाई, मथुरा दूध डेअरीतलं. कधी या, एकदम बेस्ट ऑफ बेस्ट. हा एले मथुरा दूध डेअरीतलं पनीर बम आवडते. इथं सगळं एकदम फ्रेश भेटते, म्हणजे ब्रेड पण असं, पाव पण, सँडविच ब्रेड सब फ्रेश, एकदम फ्रेश. आज हमारे लिए लेमन टी बनाओ. दो लेमन टी और एक इसका चाय, एक सादा चाय, दो लेमन टी. तो फर्स्ट टाइम जे आहे भाई, मी लेमन टी ट्राई करून राहिलो. ये तो खोकल्याच्या औषध सारखं दिसू राहिलो. तो भाई मी जे आहे बारीक लोकांचा नेता आहे, त्यामुळं जे आहे तुम्हाला एक आज पॉझिटिव्ह, एक पॉझिटिव्ह ज्ञान देतो, एक बल्ल खतरनाक पॉझिटिव्ह ज्ञान देतो. आज ज्यावेळी आमच्या जिम मध्ये एक पोरगा दिसला, मला 16 वर्षाचा आहे, बारीक आहे तो, मगाशी तुम्ही पाहिला असेल त्याले. तर अशा याच्यात माहिती काय असते, बारीक जर असलो कोणी म्हणजे माझ्यासारखं, म्हणजे मी बारीकच आहे, तर सगळ्यात जास्त अडथळा येते डिमोटिवेशनचा. आम्हाला लय सारे लोक म्हणते की काय जिम लावतो आणि ती हालत पाय वाढत नाही, हे करू नको, काही नाही, खात जाईन पेत जाईन, जिम न काही होत असते काय, असं तसं लय सारं म्हणते, तू ऐकून जिम मारणं होते काय. पण हे सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे भाई, लोक डिमोटिवेट करत राहते, ऐकायचं नाही कोणाचं. 15 वर्षाचं, 16 वर्षाचं, 17 वर्षाचं, 14 वर्षाच्या पुट्टेसाठी सांगून राहिलो मी, जे की बारीक आहे. अशा वेळेस माहिती आहे का सगळ्यात जास्त डिमोटिवेशन दिले जाते, कारण की त्याची इच्छा असते की बघा 10वी नंतर आपण पोलीस भरती मारू, आर्मीची भरती मारू. पण आपण जर एखाद्याला विचारलं, तो म्हणते तू नाही बारीक आहे म्हणते, तू ऐकून नाही म्हणते मारणं, गलत गोष्ट आहे. जर तुमचं जर एम असेल की बा हो पोलीस भरती मारायची आहे किंवा आर्मीची भरती मारायची आहे, तर स्टार्ट करून द्यायचं भाई. काही करा, थोडं थोडं जिम मारा, थोडं थोडं धावत जा, फिजिकल फिटनेस कडे लक्ष द्या. होते 100% होते, हे चुकी मॅ केली आहे. जे माझ्यासोबत माझा एक मित्र होता, मी होतो, आम्ही ग्रुप होतो, त्यातला एका पोरानं ऐकलं नाही, त्यानं त्याच्या फिजिकल फिटनेस कडे जबरदस्त त्यानं लक्ष दिलं, तो आज आर्मीत आहे. आणि आम्ही लोकांच्या गोष्टीवर लक्ष दिलं, आम्ही डिमोटिवेट झालं आणि ते फील्ड सोडून दिली. आता आम्हाला त्या गोष्टीचा पस्तावा आहे. तर 18, 17, 16, 15 ह्या वयाचे जे पोरं आहे, जे बारीक आहे, पण त्याला वाटते की बा आमचं पोलीस भरती किंवा पोलीस क्षेत्रात जायची कोणाची इच्छा असते, कोणाची इच्छा असते की बा आर्मी भरती मारून पाहाव, प्रत्येक गोष्ट ट्रायच केली पाहिजे. तर त्यांनी जे आहे फिजिकल फिटनेसकडे लक्ष दिलंच पाहिजे. हे तुम्हाला आज ज्ञान आहे, आजचं ज्ञान आहे, पॉझिटिव्ह ज्ञान आहे. तर आज जे आहे भाई व्हिडिओ शूट करायसाठी मी स्पेशल लोकांच्या घरी चाललो. तर तुम्हाला दिसणच ते व्हिडिओत पुढं, किंवा थंबनेल जर टाकलं असेल तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे जे आहे मिस्टर ह्या थोडशा कामासाठी बाहेर चालले. तर चला जाऊ आपण, निघू थांबलो. हा तर भाई हे दोघं जण पहिल्यांदा ब्लॉग मध्ये आले लग्नानंतर. मी बिमार होतो, मी बिमार होतो. ह्या बैला किती वेळा तरी मी सांगितलं, म्हणजे काय म्हणते प्रूफही दिले, डॉक्टर कडे गेलो नाही म्हणा, पण बाकीचे होते ना मला पाहणारे, बिमार होता, बिमार होता. हा माफ केलं, माफ करास लागत, कारण की मी मॅडम जिकडून नसलो लग्नात. हा ठीक आहे, पण मी तरी होतो ना तिकडून, होतो ना बरोबर आहे, तिकडून राहिले पाहिजे, तिकडे लोक कमी होते ना. तर कसा चालू आहे तुमचा सुखी संसार? काही विचार नको, बेकार कार्यक्रम. हा बेकार कार्यक्रम आहे. हे पाय, ह्या लॅपटॉप आहे का नाही, ह्या रंगाचा होता पहिले, आता 2.5 महिन्यात कोण रंग काळा पडला. घरात कशी ऊन लागते कोणाला, याचं जिवंत उदाहरण म्हणजे लग्न झाल्यावर. हो का, तुझे कसं काय चाललंय?
दोन दोन टाइम ले मेकअप चार चार टाइम ले जेवण दोन दोन टाइम ले मेकअप नसते लग्न नंतर दोन दोन टाइम ले स्वयंपाक असते तेव्हा माहित पडते लग्न झाल्यावर का अरे आपले दोन टाइम खायला लागते तेव्हा माहित पडते तेच तर म्हटलं कारण की ह्या माणूस झटकून राहिला दिवसेंदिवस जेवण चाललं कुठं दोन दोन पराठे जोर खाल्ले का तू माझ्यासोबत जेवला ना आता मी दोन खाल्ले मी दोनच खाल्ले माझ्या तर लक्ष होतं तू बोर आला होता किती खाल्ले त्यानं किती खाल्ले माहिती तुला साडे चार पराठे पाय मोजू मोजू माझ्या जेवण मोजलं जातं या घरात माझ्याच घरात स्वातंत्र्य हिसकवलं गेलं हिसकवलं गेलं काय विचार पाहिलं ना मॅम मगाशी ते कालचं थोडस ते डोकडे घेण्याचा प्रयत्न केला तसे डोळे दाखवले तर शिळ खाते मग ऍसिडिटी होते मग काय सोबत असं म्हणजे असं भेटतो ना तर एक वेगळीच एनर्जी येते माणूस कसा असला फेकायचं नाही राहत म्हणजे नाही फेकून नाही राहिलो मी फेकून नाही राहिलो एक वेगळी म्हणजे यार मोस्ट ऑफ दी मी व्लॉग तर नाही करत शूट पण यायच्या गोष्टी ऐकून कंटेंट लय भेटते मला अर्ध्या अर्ध्या गोष्टी म्हणजे मी आज इथं आलो याच्यात व्हिडिओ शूट करायले पण माझ्याजवळ काहीच नाही आहे पण एवढा भरोसा आहे इथून जाईन तर हिच्याजवळून तीन चार व्हिडिओ घेऊन जाईन एवढा कॉन्फिडन्स आहे मला हिच्यावर म्हणून तर तिच्याकडून होता तुझं लग्न व्हिडिओ भेटते कॉन्टेंट भेटते म्हणजे नाही स्वार्थी वाटते नाही आहे काही पण काही ना काही तर माणसं ना भाई कॉन्टेंट साठी स्वार्थी असावं जमाना त्याच्यावर पोट चालून राहिलं मी त्याच्यावर आज जर मला व्हिडिओ नाही भेटला तर उद्या जेवण काय मी माणसं पाशी जॉब आहे काय होते पोट नाही चाललं एवढं सुद्धा पोट जिम लावली मॅम अभि जिम तुला लावलं तुला लावलं अरे यार बाहेरचे लोक म्हणून राहिले तर तुम्ही तर मला खुडसे काही ना काही हा वाढली ना केस वाढलं तर वाटून राहिले जिम मधले नाका नाही आहे टेन्शन हे जे आहे हे असंच कंटिन्यू चालू राहणार आहे कोण घ्या चालू केला व्हिडिओ तेव्हापासून तर साडेतीन मिनिटापर्यंत कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे कट पण नाही मारला इथं आणि लय कॉमेडी आहे भाई म्हणजे लय एंटरटेन होते दिवसभर इथं राहणारा माणूस तर सुखीच राहत असं मला वाटते काय गैरसमज असतं लोकांचे नाही मी म्हटलं की तुमचं सुखी संसार चालू आहे हा तर तुम्ही म्हणून रात्री 12 वाजता तू काय करू आपण तुम्ही काय करू राहिले तुम्ही काल आपण मस्त्या करून राहिलो होतो तुम्ही दोघांनी माझा झुला केला होता माझा अन्याय करू राहिले होते दोघांनी मग आताही आपण झुला करू किती वेळ गेलाय आपल्याला मी चालली घरी म्हणजे हात पकडून आणि पाय पकडून तोंडावर एवढी इनोसंट वाटू राहिली तिला जर झुला म्हणजे मी इमेजिन करून राहिलो आमच्याकडे बरं झुला ह्या खोलीत केला का झुला ह्या मग जाता जाता तू कॉन्टेंट घेऊन जा झुल्याचा तर तिला इथं टाकलं होतं की इथं टाकलं होतं सिंगल हड्डीमध्ये जाऊ द्या मित्रांनो बिपिन माहुरे हा एक मोठा सेलिब्रिटी आहे म्हणून आम्ही त्याचा झुला नाही करणार आहे पण तरी पाहुणचार असतेच तर त्याच्यासाठी आम्ही हे करणार नाही जाग यायचा प्लॅन नाही आहे व्हिडिओ शूट केल्याशिवाय नाही बा माणसाला माहिती आहे का जीवनात जर काही बनायचं असेल तर संघर्ष करा लागते आणि तो हा आहे मी काय म्हणून राहिलो तो श्रेयस आला ना तर त्याचे स्वागत करणं जसं माहिती होतं
माया झाला त्याला पाहून जर म्हणजे पाहून जर तुम्ही जेवण होत पाहून चाराच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या घरी वेगवेगळ्या पद्धती म्हणजे आलेल्या पाहुण्यांना काहीतरी स्पेशल जो चारला जाते त्याला म्हणते पाहून चार पाहून चार पाहून चारतो आम्ही ते येले पाहून पाहून चार नाही येत एकादशी येते डोक्यात एकादा एक पाहून चार एक नाही असं पाहून चार नाही पाहिजे बोलले बापरे तुला जर इला एन्जॉय केला तू ना मी तर गुदमरू गुदमरू मेलो असतो मग कशी कुत आणलं या तिघ त्याला टेन्शन मारा मारा नाहीतरी पाहिले चाललो तर आज मारा श्रुती यांची घडी कर चांगली बिपिन व्हिडिओ नको बनवायचं घडी कर ठीक आहे ना सांगून राहिला येले म्हणते बाई लग्नानंतरच जे काही परम सुख असते पतिव्रता चहा चहाच काय म्हणून म्हणून सख्यांनो तुम्हाला मी सांगते की लग्नानंतर असे पाय बेदाबाचे काम नाही करायचे डोक्यावर चढते अरे ते चप्पल नाही फेकली अरे पुष्पा चप्पल फेक के बाते करता है क्या बोलते अरे और कॉस्ट्यूम प्रोड्यूस बाय खुदा मुझे ताकत दे एक तुम्हाला आणखी डबल देऊन देतो तूने जो कहा मैंने ना सुना बरा है फिर तू येतो बाय बाय म्हणजे विचारत होतो की अधिक अधिकार भेटला का तुला बाबा काढा